सबस्क्राइब करा मराठी गृहिणी चॅनलला, हे एकदम फ्री आहे आणि बेल बटनवर क्लिक करा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी। नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी गृहिणी चॅनलमध्ये। आज आपण पाहणार आहोत की आपण स्वतःच आपल्या केसांना मेहंदी कशी लावावी। आपण ब्युटी पार्लरला गेल्यावर जास्त पैसे देऊन केसांना मेहंदी लावावी लागते व सारखे पार्लरला जाऊन केसांना मेहंदी आपण लावू शकत नाही। त्यामध्ये पैसे व वेळ दोन्ही जातो। ज्या मैत्रिणी कामाला जातात किंवा घरी असतात, प्रत्येकीला काम भरपूर असतात व स्वतःसाठी वेळ मिळत नाही। केसांना मेहंदी लावणे खूप सोपे आहे। हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्ही नक्की केसांना मेहंदी घरीच लावाल। ज्यांना मेहंदीचा हेअर पॅक कसा बनवायचा माहीत नसेल, त्यांच्यासाठी मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक देत आहे, त्यांनी तो व्हिडिओ पहा। केसांना मेहंदी लावण्या अगोदर काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत। मेहंदी लावण्या अगोदर तुमचे केस स्वच्छ असावेत, केसांवरती तेल नसावे, केस शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्या व केस सुकल्यानंतरच मेहंदी केसांना लावा। केस कंगव्याने विंचरावे व मोकळे करावे, म्हणजे मेहंदी लावताना सोपे पडते। जुनी मॅक्सी घालावी। केव्हा केसांना मेहंदी लावताना नकळत मेहंदी कपड्याला लागू शकते व कपडे खराब होऊ शकतात, त्यामुळे जुनी मॅक्सी असेल तर चांगले। मेहंदीचे मिश्रण जास्त घट्टही नको व जास्त पातळही नको, अशा प्रकारे आपण पॅक बनवायचा आहे। मेहंदी बनवण्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की पहा। जर केसांवर तुम्ही काही ट्रीटमेंट केली असेल तर तुमची पार्लरवाली किंवा डॉक्टरांचा सल्ला घेऊनच मेहंदी केसांवरती लावा। केसांना मेहंदी लावताना मेहंदी हाताला लागू नये म्हणून ग्लोव्ज घालू शकता। मेडिकलमध्ये हे ग्लोव्ज तुम्हाला सहज मिळू शकतात। यांना लूज ग्लोव्ज किंवा एक्झामिनेशन ग्लोव्ज म्हणतात। याच्यामध्ये साईज असतात, स्मॉल साईज, मीडियम साईज आणि लार्ज साईज। तुमच्या हातानुसार तुम्ही ग्लोव्ज घ्या, म्हणजे ग्लोव्ज हाताला व्यवस्थित बसतील व मेहंदी तुम्ही सहजपणे लावू शकता। जर ग्लोव्ज घालायचे नसेल तर एखादी प्लास्टिकची पिशवी तुम्ही हातावर बांधू शकता व एका केसाच्या हेअरबँडने ती पिशवी आपल्या हाताच्या बांगड्याजवळ लावू शकता। केसांना मेहंदी लावताना मेहंदी माथ्यावर किंवा कानावर लागते व तो भाग रंगला जातो। अशा वेळी ते खूप विचित्र वाटते। त्यासाठी मेहंदी लावताना तुम्हाला माथ्याला व कानावर व्हॅसलीन लावायचे आहे। जर त्यावर मेहंदी लागली तरी मेहंदीचा रंग येणार नाही। अशा प्रकारे तुम्ही व्हॅसलीन लावून घ्या। केसांच्या मधोमध भांग पाडून घ्यायचा आहे। पहा, अशा प्रकारे आपण हा भाग घेतला आहे। मेहंदी केसाच्या मुळाशी लावावी व केसांच्या वरती व केसाच्या खालच्या बाजूला सुद्धा मेहंदी लावावी। अशा प्रकारे तुम्ही मेहंदी लावून घ्यायची आहे। बोटांच्या मध्ये केस घेऊन अशा प्रकारे मेहंदी लावायची आहे। केसांना माथ्यावर असे गोल करायचे व त्यावर सुद्धा थोडी मेहंदी लावायची, त्यामुळे केस व्यवस्थित बसतील। दुसऱ्या बाजूचे केस थोडे घेऊन याला पण मेहंदी लावून घ्यावी व केस गोल करून पुन्हा त्यावर मेहंदी लावावी। केसांना मेहंदी लावताना तुम्ही हाताने सुद्धा लावू शकता, पण हातावर मेहंदीचा रंग येईल। केसांना मेहंदी लावण्याचे म्हणजे आंबोडासारखे गोल करण्याची वेगवेगळी पद्धत आहे। आपण आणखीन काही हेअर पॅक लावताना ह्या पद्धती पाहणार आहोत। तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता। या बाजूचे सुद्धा केस घेऊन त्यावर सुद्धा अशा प्रकारे मेहंदी लावायची।
मेहंदी धुण्यासाठी फक्त पाण्याचा वापर करायचा आहे. शॅम्पू किंवा साबण वापरू नये, नाहीतर मेहंदीचे जे काही केसांना फायदे मिळाले आहेत ते निघून जातील. केसांना मेहंदी लावून धुतल्यानंतर त्या दिवशी रात्री केसांना खूप तेल लावावे व केसाच्या मुळाशी व टोकाशी तेल लावावे व दुसऱ्या दिवशी शॅम्पूने केस स्वच्छ धुवावे. असे केल्याने केस ड्राय होत नाहीत व केस मऊ व चमकदार होतात. तुम्ही जर मेहंदी बनवली व जर ती सुकली असेल तर लावू नये, त्यामुळे केस ड्राय होतात. जर तुम्ही पहिल्यांदाच मेहंदी लावत असाल व सफेद केस तुम्हाला कलर करायचे असतील तर तुम्हाला 3 ते 4 वेळा सतत मेहंदी लावावी लागेल. त्यामुळे कलर केसांना व्यवस्थित बसेल. नंतर तुम्ही एक रुटीन बनवा. हप्त्यातून किंवा 15 दिवसातून एकदा अशी तुम्ही मेहंदी लावत जा. त्यामुळे केसांचा कलर व्यवस्थित राहील. अशा पद्धतीने आपण 3 भाग करून एका बाजूचे केस घेऊन मेहंदी केसांना लावावी व मध्ये केस आंबोड्यासारखे गोल करून त्यावर मेहंदी लावायची आहे. या सर्व महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे. त्यामुळे मेहंदी केसांना व्यवस्थित लावली जाते व केसांना रंगही चांगला येतो. केसांना नेहमी साध्या पाण्याने धुवावे. जास्त थंड किंवा गरम पाण्याने केस धुवू नये, त्यामुळे केस ड्राय होतात व त्याचा चमकदारपणा जातो. अशा प्रकारे आपण मेहंदी संपूर्ण केसांना लावली आहे. तुम्हाला जर मेहंदी फक्त कंडिशनिंगसाठी हवी असेल तर 1 तास ठेवू शकता. जर केसांना कलर करायचा असेल तर मेहंदी 5 ते 6 तास ठेवू शकता. पण मेहंदी केसांवर सुकली नाही पाहिजे, नाहीतर तुमचे केस ड्राय होतील. अशा प्रकारे तुम्ही केसांना मेहंदी लावून घ्या. जिथे चेहऱ्यावर किंवा कानावर मेहंदी लागली असेल पुसून घ्या, म्हणजे तिथे रंग चढणार नाही. तुम्हाला जर वाटते मेहंदी लवकर सुकत आहे तर तुम्ही केसावरती मेहंदी लावल्यानंतर जी कॅप घालतात ती घालू शकता. पण जर कॅप नसेल तर अशा प्रकारे प्लास्टिकची पिशवी अशा पद्धतीने तुम्ही केसावरती लावू शकता. या व्हिडिओमध्ये आपण पाहिले आहे की आपल्याला जर केसांना मेहंदी लावायची असेल तर केस स्वच्छ धुतलेले असावीत आणि केस मोकळी असावीत, म्हणजे विंचरलेली असावीत, जेणेकरून मेहंदी लावताना सोपे पडेल. जेव्हा तुम्ही केसांची मेहंदी धुवायची असेल तेव्हा तुम्हाला साध्या पाण्याचाच वापर करायचा आहे. जर तुम्ही शॅम्पू किंवा साबण वापरली त्यामुळे काय होईल, तुम्ही जी मेहंदी लावलेली आहे त्याच्यामुळे जो तुमच्या केसांना फायदा होणार असेल तो होणार नाही. शॅम्पूने पूर्ण मेहंदीचा जो चमकदारपणा आहे तो निघून जाईल आणि तुमचे जे केस आहेत ते ड्राय होतील. मेहंदी लावल्याच्या नंतर जेव्हा तुम्ही केस धुवाल साध्या पाण्याने आणि ते सुकवाल तर त्याच दिवशी रात्री तुम्ही काही डोक्याला तेल लावत असाल, मस्टर्ड ऑइल किंवा कोकोनट ऑइल, ते तुम्हाला जास्त प्रमाणात केसांना लावायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला केस शॅम्पूने स्वच्छ धुवायचे आहेत. त्यामुळे काय होईल, तुमचे केस ड्राय होणार नाहीत आणि तुमच्या केसांवरती खूप छान प्रकारे चमक येईल, कलर पण खूप छान असेल. आणि दुसरे म्हणजे जर तुम्हाला केसांना कलर करायचा असेल, तुमचे केस सफेद असतील आणि त्यांना तुम्हाला रंगवायचे असेल तर तुम्हाला 3 ते 4 दिवस सतत मेहंदी केसांना लावावी लागेल. आणि त्यानंतर तुम्हाला एक रुटीन बनवावं लागेल की हप्त्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा तुम्ही केसांना मेहंदी लावणार. त्यामुळे तुमचा जो कलर आहे तो मेंटेन राहील. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जर तुम्ही केसांना काही केमिकल ट्रीटमेंट घेतलेली असेल
तर तुम्ही जिथून ट्रीटमेंट घेतली आहे मग ते तुम्ही ब्युटी पार्लरमधून घ्यावा किंवा एखाद्या डॉक्टरकडून, त्यांच्या सल्ल्याशिवाय तुम्हाला केसांना मेहंदी लावायची नाही आहे. त्यांना तुम्ही एकदा विचारा की केसांना मी मेहंदी लावू शकते का, त्यानंतरच तुम्ही मेहंदी लावायला सुरुवात करा. आणि केस ड्राय होतात, काय काय ना केसामध्ये खाज सुटते. त्यामुळे जास्तीत जास्त पहा, जर तुम्हाला कलरच करायचा असेल तर 5 ते 6 तास म्हणजे तुमची मेहंदी सुकणार नाही एवढ्या वेळी तुम्ही मेहंदी केसांवरती ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला मेहंदी धुवून टाकायची आहे. मेहंदी लावणे अजिबात अवघड नाही आहे, फक्त मेहंदी बनवायची कशी ते तुम्हाला माहिती पाहिजे. आणि मेहंदी लावताना कोणती काळजी घ्यायची आणि मेहंदी लावून झाल्यानंतर केस धुतल्याच्या नंतर काय काळजी घ्यायची हे तुम्हाला माहिती पाहिजे. जर तुम्हाला हे माहिती असेल तर तुम्ही आरामात मेहंदी केसांना लावू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. आणि जिथे तुमचे व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती, शेअरचॅटवरती मित्र आहेत त्यांना शेअर करा. व अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.